नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसांपूर्वी आंध्र प्रदेशमध्येच आंध्र प्रदेश सरकार विरुद्ध उच्च न्यायालय म्हणजेच आंध्र प्रदेशचं उच्च न्यायालय अशी काहीतरी एकदम विचित्रच परिस्थिती निर्माण झालेली। ही परिस्थिती निर्माण होण्याचं कारण आधी मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगते, नंतर आपण लेक्चरमध्ये एकदम डिटेलमध्ये डिस्कस करूया। इथे आंध्र प्रदेशचं जे उच्च न्यायालय आहे ना, त्यांनी अशी चेतावणी दिली आंध्र प्रदेश सरकारला। आता सध्या आंध्र प्रदेशमध्ये जगनमोहन रेड्डी यांचं सरकार आहे, हे मुख्यमंत्री आहेत। तर सरकारला अशी चेतावणी दिली किंवा तुम्ही म्हणू शकता डायरेक्टली की अशी धमकी दिली की आम्ही राज्यामधली जे कॉन्स्टिट्यूशनल यंत्रणा आहे म्हणजेच घटनात्मक यंत्रणा कोलमडली आहे असं जाहीर करू। ठीक आहे, मग आता ना इथे दोन प्रश्न महत्त्वाचे आणि मोठे प्रश्न निर्माण झालेले आहेत। एक म्हणजे अशा प्रकारचा आदेश एखादा कोर्ट, हायकोर्ट किंवा सर्वोच्च न्यायालय म्हणजे सुप्रीम कोर्ट काढू शकतं का, आणि आदेश काढला याचाच अर्थ कोर्टाला राज्यात आणीबाणी लागू करण्याचा अधिकार आहे का। आणीबाणी लागू करण्याचा अधिकार म्हणजेच काय आला इथे, कारण की कलम 356 नुसारच घटनात्मक यंत्रणा कोलमडली असं होतं। त्याचा अर्थ असा होतो, कलम 356 लागू करण्याचा अर्थ तसा होतो। ठीक आहे, मग त्यामुळेच एखाद्या राज्यामध्ये कोर्टाला आणीबाणी लागू करण्याचा अधिकार आहे का असा प्रश्न पहिल्यांदाच निर्माण झालेला आहे। जसं बघा आपण या आधी सुद्धा बऱ्याच वेळेला डिस्कस केलेलं आहे की ज्या वेळेला आपल्या राज्यघटनेमध्ये ज्या तरतुदी दिलेल्या आहेत त्या तरतुदींचा जर अर्थ लावायचा असेल तर बराचसा कठीण असतो कधी कधी तो अर्थ लावणं, आणि तो अर्थ लावला जातो सर्वोच्च न्यायालयाकडून। ठीक आहे, सो आपल्याला या लेक्चरमध्ये 3 बाजू बघायच्यात। एक आंध्र प्रदेश हायकोर्टची बाजू, त्यानंतर आंध्र प्रदेश सरकारची बाजू म्हणजेच राज्य सरकारची बाजू, आणि थर्ड म्हणजे सुप्रीम कोर्टाची बाजू। या 3 बाजू तर आपण बघणारच आहोत, पण त्याचबरोबर आपण कलम 356 सुद्धा खूप छान असं एनालिसिस करणार आहोत। लेक्चर नीट बघा, कलम 356 मधल्या एकदम बारीक बारीक गोष्टी या लेक्चरमध्ये आपल्याला बघायच्या। ठीक आहे, सो या लेक्चरची PDF तुम्हाला विजन गव्हर्नमेंट जॉबच्या टेलिग्राम चॅनलवर मिळेल। तसंच तुम्ही ऑडिओ लेक्चर सुद्धा डाउनलोड करू शकता। विजन स्टडीचं ॲप हे नक्कीच तुम्ही तुमच्या फोनमध्ये डाउनलोड करून घ्या। आणि महत्त्वाचं म्हणजे क्वेश्चन आन्सर रिव्हिजन बॅच आता सुरू झालेली आहे, तर त्या बॅचला सुद्धा ॲडमिशन घ्या। आपली 50 दिवसांची फास्ट ट्रॅक बॅच, या बॅचचं सुद्धा ॲडमिशन सुरू झालेलं आहे। जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढं त्या बॅचला सुद्धा तुम्ही नक्कीच ॲडमिशन घेऊ शकता। ठीक आहे, सो आता आपण सुरुवात करूया लगेचच लेक्चरला। आधी आपण बघून घेऊया आंध्र प्रदेश हायकोर्टची बाजू काय, आणि असं काय घडलं की आंध्र प्रदेशच्या गव्हर्नमेंटने अशा प्रकारचं स्टेटमेंट, आंध्र प्रदेशच्या हायकोर्टाने अशा प्रकारचं स्टेटमेंट केलं। तर आंध्र प्रदेशच्या हायकोर्टमध्ये एक याचिका दाखल झालेली। या याचिकेनुसार 14 बंदी प्रत्यक्षीकरणाच्या केसेस हायकोर्टामध्ये आलेला। बंदी प्रत्यक्षीकरण म्हणजेच याला आपण ओळखतो हेबियस कॉर्पस म्हणून। बंदी प्रत्यक्षीकरण याचा अर्थ काय होतो हे कलम 32 मध्येच आपल्याला दिलेलं आहे की जर समजा एखाद्या व्यक्तीला बेकायदेशीर अटक म्हणजेच डिटेन करून ठेवलं तर त्यासाठी आपण सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालयामध्ये जाऊ शकतो। जसं सर्वोच्च न्यायालयामध्ये कलम 32 नुसार, उच्च न्यायालयामध्ये कलम 226 नुसार, आणि त्यानुसार सर्वोच्च किंवा उच्च न्यायालय आपल्या मूलभूत अधिकारांचं संरक्षण करण्यासाठी आदेश काढू शकतो। ओके, आता हे मी पटपट सांगितलंय कारण की आपला मुद्दा मेन हा नाहीये, आपला मुद्दा आहे कलम 356। ओके, मग आता इथे समजा एवढ्या केसेस आणि 14, तर फक्त ही 14 केसेसची एक याचिका होती, पण आंध्र प्रदेशमध्ये याच्या आधी सुद्धा बऱ्याचशा बंदी प्रत्यक्षीकरणाच्या केसेस येत होत्या, त्याच्या याचिका होत होत्या। मग हायकोर्टाने या गोष्टींना जबाबदार मानलं राज्य सरकारला। या सगळ्या गोष्टींसाठी कोण जबाबदार आहे असं म्हटलं हायकोर्ट, तर राज्य सरकार जबाबदार आहे। आणि त्यामुळेच हायकोर्टाने राज्य सरकारला अशी धमकी दिली की याबद्दल आमच्याबरोबर डिस्कस करण्यासाठी तुमचं एखादं काउन्सिल आमच्याकडे पाठवा, आणि जर तसं नाही केलं म्हणजे राज्य सरकारच्या वतीने आम्हाला सहकार्य करा, आणि जर तसं नाही केलं तर कोर्ट राज्यातील घटनात्मक यंत्रणा कोलमडली म्हणून आदेश काढेल। आता इथे घटनात्मक यंत्रणा कोलमडली म्हणून आदेश का काढेल, कारण की राज्यामध्ये मूलभूत अधिकारांचं संरक्षण होत नाहीये। राईट, मूलभूत अधिकारांचं संरक्षण होत नाहीये म्हणजे घटनेनुसार राज्य कारभार करत नाहीये, आणि म्हणूनच इथे हायकोर्टाने असा निर्णय दिला की घटनात्मक यंत्रणा कोलमडली असा आम्ही आदेश काढू। पण मग तिथेच काय झालं, लगेचच जे आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत जगनमोहन रेड्डी, हे गेले डायरेक्टली सुप्रीम कोर्टाकडे। सुप्रीम कोर्टाकडे त्यांनी याचिका दाखल केली, त्यांना लेटर लिहिलं चीफ जस्टिसला, आणि सांगितलं की अशा प्रकारे हायकोर्ट कसं काय आदेश देऊ शकतं किंवा कशी काय धमकी किंवा चेतावणी देऊ शकतं जर
जी कलम 356 आहे किंवा घटनात्मक यंत्रणा कोलमडली हे चेक करण्याचं काम हे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आहे, राईट. म्हणजे हे कार्यकारी काम आहे, ते ज्युडिशियलमध्ये कसं आलं, राईट. म्हणजे इथे आपल्याकडे न्यायमंडळ, आपल्याकडे बघा सेपरेशन ऑफ पॉवर्स आहे, म्हणजे अधिकारांची विभागणी केलेली आहे 3 भागांमध्ये, कायदे मंडळाची, न्याय मंडळाची आणि त्याचप्रमाणे कार्यकारी मंडळाची. मग कलम 356 लागू करणं हे कार्यकारी मंडळाचं काम आहे, तर न्याय मंडळ तिथे का नाकूप असते असं सरळ सरळ त्यांचं म्हणणं होतं, राईट. मग त्यावरच सर्वोच्च न्यायालयाने जे हायकोर्टाला सांगितलं ती बाजू खूप महत्त्वाची होती. आता इथे हायकोर्टमध्ये कोण कोण होते ते सुद्धा तुम्ही समजून घ्या. जस्टिस रमेश कुमार आणि जस्टिस डी रमेश. तर ही 2 नावं लक्षात ठेवा आंध्र प्रदेशच्या जस्टिसची, न्यायाधीशांची. तर तिथे सुप्रीम कोर्ट काय म्हणतंय, आता हे ट्विट थोडंसं बघा बार अँड बेंचचं. इनफॅक्ट बार अँड बेंच ही एक छानशी वेबसाईट आहे, तुम्ही कधी व्हिजिट करा या वेबसाईटला. तुम्हाला बऱ्याचशा या तरतुदींबद्दल छानसं डिस्कशन केलेलं मिळेल. तर कलम 356 बद्दल या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना त्या पण याच वेबसाईटवर एकदम छानसं ॲनालिसिस केलेलं आहे. तर आता इथे सुप्रीम कोर्ट काय म्हणालं की आंध्र प्रदेश हायकोर्ट्स डिस्टर्बिंग ऑर्डर टू एक्झामिन ब्रेकडाऊन ऑफ कॉन्स्टिट्युशनल मशिनरी. म्हणजेच आंध्र प्रदेशने जे ऑर्डर दिलेलं आहे ते खूपच डिस्टर्बिंग आहे. ओके, डिस्टर्बिंग आहे म्हणजे विक्षोभक आहे की जे हायकोर्टने केलं नव्हतं पाहिजे. इनफॅक्ट त्यांच्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी सरळ सरळ असं म्हटलंय. तर हे जे बेंच आहे, हे जे खंडपीठ आहे ते SS बोबडे यांच्या अध्यक्षतेखाली होतं. तर आपले जे सरन्यायाधीश आहेत SS बोबडे यांच्या अध्यक्षतेखाली, ते म्हणाले की कोणत्याही परिस्थितीत आपण आजचे आदेश पाहिले आहेत काय. म्हणजे भरपूर अशा राज्यांमध्ये या आधीसुद्धा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे, पण मग असे कोणी आदेश काढलेला आपण पाहिलेलं आहे का, कोणत्या हायकोर्टाने अशा प्रकारचा आदेश काढलेला पाहिलेलं आहे का, की एखादा कोर्ट म्हणते की आम्ही राज्यामधली जी घटनात्मक यंत्रणा आहे ती कोलमडली आहे किंवा बंद पडली आहे असं सांगून टाकू. मग सर्वोच्च न्यायालय म्हणून आम्हाला हे त्रासदायक वाटतं, म्हणजेच डिस्टर्बिंग वाटतं. तुम्ही फक्त एखादी नोटीस बजावू शकता, स्टे आणू शकता एखाद्या गोष्टींवर, पण अशा प्रकारचं स्टेटमेंट किंवा अशा प्रकारची चेतावणी देऊ शकत नाही. ओके, तर असं म्हटलं गेलं सर्वोच्च न्यायालयाकडून. इनफॅक्ट यामध्ये आंध्र प्रदेश सरकारची जी ज्यांनी बाजू मांडली ते म्हणजे ॲडव्होकेट महफूज नाझकी. त्यांची जी बाजू आहे ना ती सुद्धा एक समजून घ्या, ती खूप महत्त्वाची आहे. ते काय म्हणतात, ही जी शक्ती आहे म्हणजेच घटनात्मक यंत्रणा कोलमडली आहे, हे चेक करण्याची जी शक्ती आहे किंवा जो अधिकार आहे तो वेगळ्या घटनात्मक प्राधिकरणाला देण्यात आलेला आहे. वेगळा घटनात्मक प्राधिकरण म्हणजेच काय, तर याचा अर्थ होतो ॲडमिनिस्ट्रेटिव्ह किंवा हा कार्यकारी अधिकार आहे आणि तो देण्यात आलेला आहे राज्यपालांना. कोण करणार आहे इथे, तर राज्यपाल, राईट. राज्यपाल राष्ट्रपतींना शिफारस करतील किंवा राष्ट्रपतींना सांगतील की त्या राज्यातली घटनात्मक यंत्रणा जी आहे म्हणजेच कॉन्स्टिट्युशनल जी मशिनरी आहे ती ब्रेकडाऊन झालेली आहे. मी ज्या छोट्या छोट्या गोष्टी सांगते त्या नीट नोटीस करा, खूप महत्त्वाच्या आहेत. आणि घटनात्मक कोर्टाकडे कोणतेही कायदेशीरदृष्ट्या व्यवस्थापकीय मापदंड नाहीत जेणेकरून राज्यात घटनात्मकता कोलमडली आहे की नाही. म्हणजेच काय, कोर्टाकडे असं कोणतंही कायदेशीर अधिकार नाही आहे आणि सांगितलेली तथ्य मूलतः कार्यकारी आहेत आणि तपशीलवार तथ्यात्मक विश्लेषणावर आधारित असणं आवश्यक आहे. ओके, म्हणजेच घटनात्मक यंत्रणा का कोलमडली आहे त्याचा एक चांगला असा तपशील सुद्धा असला पाहिजे आणि अशा प्रकारे ही यंत्रणा मोडली आहे ते पूर्णपणे कार्यकारी काढले. अशा प्रकारच्या प्रश्नांचा निर्णय घेण्याचे कोर्टाकडे कोणतेही साधन नसते. म्हणजेच इथे महफूज नाझकी हे ॲडव्होकेट काय म्हणतात, तर अशा प्रकारे कोर्टाकडे कोणतंच साधन नाहीये. साधन नाहीये म्हणजे की कोणत्याच राज्यघटनेच्या तरतुदीनुसार त्यांना तो अधिकार मिळालेला नाहीये. मग या सगळ्या घटनाक्रमांवरून किंवा यांच्या या सगळ्या विधानांवरून हाच मोठा प्रश्न पडतो की कोर्टाला अधिकार आहे का. मग आपल्याला कलम 356 त्यासाठी नीट अभ्यासावा लागेल. या आधी याची गरज कधीच नाही पडली कारण की अशी घटना कधी घडलीच नाही. जर समजा एखाद्या राज्यामध्ये घटनात्मक यंत्रणा कोलमडली जरी आहे ना तरी त्याची शिफारस राज्यपालांनी केली आहे आणि तिथे राष्ट्रपती राजवट लागू झालेली आहे. ठीक आहे, पण आता सुप्रीम कोर्ट तर असं म्हणतच आहे. मग तिथेच बार अँड बेंच यांच्याच एका आर्टिकलमध्ये सांगितलेलं आहे, एक आधीचं स्टडी आहे. सुप्रीम कोर्टाने ऑलरेडी याआधी अशा प्रकारचं स्टेटमेंट केलेलं आहे 2007 मध्ये, 1 ऑक्टोबर 2007 मध्ये. त्यावेळेला कोर्टाचं खंडपीठ होतं न्यायमूर्ती BN अगरवाल आणि P सथाशिवम. तर ह्या 2 जजेसच्या खंडपीठाने तमिळनाडूमधलं त्यावेळेचं जे DMK सरकार होतं, द्रविड मुन्नेत्रम कझागम यांचं जे सरकार होतं
तर या राज्य सरकारने म्हणजेच DMK राज्य सरकारने एक बंदी म्हणजेच बंदी घोषित केलेली की राज्यामध्ये या कालखंडासाठी बंदी लागू होईल. कशा विरोधात? तर सेतू समुद्रमच्या विरोधात. ठीक आहे. मग त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने DMKला म्हणजेच तामिळनाडूच्या सरकारला अशी एक धमकी दिलेली किंवा तुम्ही शकता अशी एक चेतावणी दिलेली, जर आमच्या आदेशाचं पालन होत नसेल तर ते घटनात्मक यंत्रणेचं संपूर्णपणे ब्रेकडाऊन असेल. म्हणजे तिथे सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलेलं की तुम्ही अशा प्रकारचं राज्यामध्ये बंदी आणू शकत नाही, एखादं सरकार बंदी आणू शकत नाही, आणि जर ती बंदी आणली नाही तर ते सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात किंवा आदेशाच्या विरोधात असेल, आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालय राज्यामध्ये ब्रेकडाऊन झालेलं आहे असं सांगेल. आणि जर अशी परिस्थिती असेल तर आम्हाला त्या काळात राष्ट्रपती शासन लागू करावा असा सरकारला निर्देश करावा लागेल. आता बघा, इथे सुप्रीम कोर्टाने तर थांबवलेले अशा प्रकारची आदेश किंवा अशा प्रकारची घोषणा करायला आंध्र प्रदेशच्या हायकोर्टला. पण तिथेच या आधी ऑलरेडी 2007 मध्ये अशाच प्रकारचं स्टेटमेंट सुप्रीम कोर्टाकडून करण्यात आलेलं आहे. मग आता इथे आपण असं तर म्हणू शकत नाही ना की सुप्रीम कोर्ट अशा प्रकारचं स्टेटमेंट करू शकतं पण हायकोर्ट नाही. हां, एक आपण अशी बाजू बघू शकतो की सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट हे सुप्रीम कोर्टापेक्षा लोअर कोर्ट आहे किंवा सुप्रीम कोर्ट हे वरिष्ठ कोर्ट आहे, त्यामुळे हायकोर्टाला त्यांच्या अधिकारांमध्ये राहण्यासाठी सांगू शकतं. ठीक आहे. पण पूर्णपणे आपल्या देशातलं कोणतंच न्यायालय अशा प्रकारचा आदेश काढू शकत नाही असं सुप्रीम कोर्ट बोलू शकत नाही. मग त्यासाठीच आपल्याला कलम 356 बघावं लागेल. एकदा तुम्ही हे कलम 356 नीट वाचून घ्या म्हणजे तुम्हाला समजेल. यामध्ये काय दिलंय? घटनात्मक तरतुदीनुसार राज्याचे सरकार काम करत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, असा अहवाल राज्यपालाने दिला किंवा दिला नाही. हे नीट बघा. असा अहवाल राज्यपालाने दिला किंवा दिला नाही, राष्ट्रपतीला आपले शासन लागू करण्याचा अधिकार आहे. म्हणजे इथे फक्त एकच महत्त्वाची गोष्ट आहे कलम 356 नुसार की त्या राज्याची घटनात्मक यंत्रणा कोलमडली आहे अशी खात्री राष्ट्रपतींना झाली पाहिजे, जरी राज्यपालांनी तशा प्रकारचा अहवाल दिला आणि दिला नाही तरी. आता पण इथे ना हे थोडंसं मराठीमध्ये बघतोय म्हणून एक्झॅक्ट समजणार नाही, आपण हे स्टेटमेंट ना थोडंसं इंग्लिशमध्ये बघूया. काय सांगते इथे? अंडर आर्टिकल 356 इफ प्रेसिडेंट ऑफ इंडिया ऑन रिसीट ऑफ रिपोर्ट फ्रॉम द गव्हर्नमेंट ऑफ स्टेट, म्हणजे जर राज्याच्या राज्यपालाने जर अशा प्रकारचा एखादा रिपोर्ट दिला ऑर अदरवाईज म्हणजेच काय, इतर कारणांनी सुद्धा किंवा इतर कुठूनही तशा प्रकारचा अहवाल आला तरी सुद्धा राष्ट्रपती राजवट लावू शकतात त्या राज्यामध्ये. ठीक आहे. आणि पुढे दिले इज सॅटिस्फाईड दॅट अ सिच्युएशन हॅज अरायझन इन विच द गव्हर्नमेंट ऑफ द स्टेट कॅन नॉट बी कॅरीड ऑन इन अकॉर्डन्स विथ द प्रोव्हिजन ऑफ द कॉन्स्टिट्यूशन ही कॅन इम्पोज प्रेसिडेंट रूल्स. म्हणजे हेच सांगितलेलं आहे की जर समजा राष्ट्रपतींना असं वाटलं की ती यंत्रणा नीट काम करत नाहीये आणि ते सॅटिस्फाईड झाले म्हणजेच त्यांची खात्री पटली तर ते प्रेसिडेंट्स रूल इम्पोज करू शकतात. ओके. मग इथे एक खूपच महत्त्वाचा शब्द आलेला आहे ते म्हणजेच अदरवाईज, जे आपण येल्लोमध्ये मार्क केलेलं आहे. ठीक आहे. अदरवाईज म्हणजे काय, राज्यपालांनी जरी दिला अहवाल आणि जरी नाही दिला इतर कारणांनी सुद्धा ते राष्ट्रपती राजवट लावू शकतात. ठीक आहे. म्हणजेच इथे असं होऊ शकतं, आता इथे एक्झॅक्ट आपण बोलू शकत नाही, इथे असं होऊ शकतं की कोर्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय यांनी सुद्धा जर राष्ट्रपतींना तशा प्रकारचा एखादा अहवाल दिला की राज्यामधली घटनात्मक यंत्रणा कोलमडली आहे तरी सुद्धा राष्ट्रपती राजवट लावू शकतात. ठीक आहे. मग त्यासाठी राज्यपालांचाच अहवाल गरजेचा आहे असं नाही आहे. ओके. तर आय होप तुम्हाला ही गोष्ट नीट समजली असेल. आता यावर आपण पुढे बघू शकतो, जर अजून काही सुप्रीम कोर्टाचा वेगळा निर्णय आला किंवा यावर अभ्यास करण्यासाठी एखादं जर बेंच बसलं तर नक्कीच त्याचं डिसिजन येईल. पण या काही छोट्या छोट्या गोष्टी असतात किंवा या ज्या काही केसेस असतात ना त्या आपल्याला राज्यघटनेमधल्या तरतुदी समजायला खूप महत्त्वाच्या ठरतात. राईट ना. आणि इनफॅक्ट आपण इथे बघितलं तर राष्ट्रपतींचे अधिकार आणि कार्य आणि जर सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार आणि कार्य आपण बघितली तर सर्वोच्च न्यायालय वेगवेगळ्या गोष्टींसाठी राष्ट्रपतींना सल्ला देऊ शकतात. राईट. आणि राष्ट्रपती तशा प्रकारचा सल्ला मागू पण शकतात. पण अगेन इथे प्रश्न निर्माण होतो, अशा प्रकारचा सल्ला देण्याचा अधिकार फक्त सर्वोच्च न्यायालयाला आहे, उच्च न्यायालयाला नाही. ओके. यावर काही पुढे डेव्हलपमेंट झाली तर ती आपल्याला नक्कीच समजेल. पण ही सगळे ॲनालिसिस आपण जे लेक्चरमध्ये बघितलं ते खूपच महत्त्वाचं होतं. अशा केसेस जेव्हा येतात तेव्हा नवीन नवीन गोष्टी आपल्याला समजतच राहतात. ओके.
मग आता राष्ट्रपती राजवट फक्त कलम 356 नुसार लावली जाते का? तर नाही, कलम 365 नुसार सुद्धा लावली जाते. ज्यावेळी केंद्राने दिलेल्या आदेशांचे पालन करण्यास राज्य असमर्थ असेल त्यावेळी घटनेतील तरतुदींप्रमाणे राज्यांचे सरकार काम करू शकत नाही अशा वेळी. ठीक आहे, तर कलम 356 नुसार, कलम 365 नुसार या दोन कारणांमुळे राज्यात आणीबाणी लावली जाऊ शकते. ठीक आहे, तसं तर आपण कलम 356 बघितलं तर कलम 356चा याआधी आपल्या देशामध्ये 125 पेक्षा जास्त वेळा वापर झालेला आहे. पूर्ण तोडून मोडून या कलमाला वापरून काढलेलं आहे आपल्या सरकारने. आणि तसंच मला एक प्रश्नाचं उत्तर सांगा, एकदम सोपासा प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत राष्ट्रपती राजवट किती वेळा आणि कधी कधी लागू झाली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. लेक्चरमध्ये आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि थँक्यू.